असे काय मंडळी, आज जेव्हा आम्ही खालच्या घराकडे इल्लेलो ना तेव्हा बघितले तर दरवाजा कशी पत्रिका लावून ठेवलेली होती आणि आपण घरात नसलो ना काही असंच सीन घडता तुमच्यासोबत पण नक्कीच घडला असताना। वरच्या घराकडे येऊन बघते तर आई हात दाखवते आणि आईच्या हातात होती पिशवे। तर आम्ही जातो आंबे काढू आणि जसं कळलं की आम्ही आंबे काढू जातो ना तर याची चालच बदलून गेली एकदम। तर 5-1 मिनिटात येऊन पोहोचलो आणि बघू शकता अशा प्रकारचा मोठा झाड असा आणि आईन तर पाडूक चालू केलेलं आणि आपलं काम एकच होतं की आपण पडलेले सगळे गोळा करूचे होते आणि पिशवेत टाकूचे होते। मग आईच्या दक्षिणी मी काठी हातात घेतली आणि माझी हाईट जास्त असल्यामुळे उंचावरचे आंबे काढूक एकदम सोप्या पडा होता आणि माका बघून ह्यानी पण काठी घेतली पण ह्याची काठी काय आंब्यापर्यंत पोचाक तयार नाही। मग ह्याने हार मानूक नाही, ह्याने डायरेक्ट घोसच चेंज केल्या, ह्याच्या हाईटिक मिळणारे काढल्यान सगळे आणि ते पडलेले होते ते पण माकाच एकटी करूचे होते कारण ह्यो आंबे पाडी होतो। आणि बघू शकते आमच्या सगळ्यांच्या मेहनतीनंतर बऱ्याच वेळानंतर आपल्याकडे एवढे सारे आंबे जमा झालेले। तर यंदाच्या वर्षी कोणी कोणी आंबे काढलात कमेंट करून नक्की सांगा। तर आता तर आम्ही घरात जाऊन बाहेर पडलो आणि जाता आता आमचं लक्ष पडलं आमच्या बाजूच्या झाडावरती जसं जाम धरतात, बरेच जाम होते ते माझ्या हातात पण मिळा होते। तर एवढे सारे जमा केलो आणि आमका एवढे बस झालेले।